हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय मिनी व्लॉग. तर चला आज आपण जगातील अशा युनिक मंदिराबद्दल जाणून घेऊया जिथे महादेवाच्या पिंडीसमोर नंदी नाही आहे. हे मंदिर आहे कपालेश्वर महादेव मंदिर, नाशिक पंचवटीमध्ये स्थित आहे. रामकुंडाच्या ज्या समोरच्या टेकडीवर हे मंदिर स्थित आहे. इथे नंदी नसण्याचं कारण हे मार्कंडेय ऋषीने पद्मपुराणामध्ये सांगितलं आहे की जेव्हा महादेवांकडून ब्रह्महत्या झाली होती तर त्यांनी नंदीला विचारलं की याचं पातक मी कसं नष्ट करू. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही नाशिकमध्ये जाऊन त्रिवेणी संगमावर ते अरुणा वरुणा आणि गोदावरी नदीच्या संगमावर जाऊन स्नान करा, तर तुमचं पातक नक्क नष्ट होईल. तर महादेवांनी तिथे येऊन स्नान केलं आणि त्यांचं पातक नष्ट झालं. तेव्हा त्यांनी नंदीला गुरु मानलं होतं, म्हणून त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही इथे माझ्यासमोर नसावे, म्हणून या मंदिरात नंदी नाही आहे. अशाच व्हिडिओसाठी मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.